वेलकम बॅक टू माय चॅनल। आज मी तुम्हाला कांदा भजी कसं बनवायचं ते दाखवणार आहे। चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया। इथे मी बोलमध्ये 2 मोठे चिरलेले कांदे घेतले आहेत। तर कांद्याचे उभे आणि पातळ काप करून घ्यायचे आहेत। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया। हे मिक्स करून अर्धा तासासाठी आपण हे झाकून बाजूला ठेवून टाकूया। इथे अर्धा तास झालेला आहे। मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटलेलं आहे। आता आपण ही कांदे कुस्करून घेऊया, ज्यामुळे कांद्याचे पाकळ्या मोकळे होतात। कांदे कुस्करून झाले की यामध्ये आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूणचं पेस्ट घालूया। तुम्हाला हवं असेल तर हिरव्या मिरच्या ऐवजी लाल तिखटही वापरू शकता। 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे पावडर, चिमूटभर हिंग घालूया, 1 टीस्पून ओवा घालूया, पाव चमचा बेकिंग सोडा जास्त घातलं तर भजी तेलकट होतात, त्यामुळे बेकिंग सोडा कमीच घालायला हवं। आता यामध्ये धने पावडर आणि 1 चमचा लिंबाचा रस घालूया। आता हे सर्व मिक्स करून घेऊया। आता यामध्ये हळद घालायचं आहे, 1 कप बेसन। आता आपण याचं बॅटर बनवून घेऊयात। यामध्ये पाणी घालायचं नाही। कांद्याला जे पाणी सुटलेलं असतं त्यामध्येच मावेल तेवढंच बेसन घालून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे। तुम्हाला जर पीठ थोडं जास्त वाटलं तर अगदी किंचित पाणी वरून शिंपडून घेऊ शकता। आता यामध्ये 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालूया। कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही घालू शकता। इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे। आता आपण याची भजी बनवून घेऊयात। आता हे भजीचं पीठ गरम तेलामध्ये सोडून मीडियम फ्लेमवरती भजी खरपूस तळून घ्यायचं आहे। मीडियम फ्लेमवरती तळल्यामुळे भजी अगदी आतपर्यंत शिजून खुशखुशीत होतात। इथे ही भजी छान तळून झालेले आहेत। आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। अशा प्रकारे कांदा भजी तयार आहे। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा। चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत।